थंडीमध्ये लसूण पराठा खायला खूप मस्त लागतो। सकाळची कितीही घाई गडबड असली तरी झटपट हा पराठा तयार होतो, खायला पण खूप छान लागतो। थंडीमध्ये नक्कीच आवर्जून बनवला पाहिजे। तर आपण चपातीसाठी पीठ मळलेलंच असतं, त्यातलंच पीठ मी घेतलेलं आहे। ह्याची अशी पोळी लाटून घ्यायची, वरून थोडंसं तूप लावून घ्यायचं किंवा तेल लावा। त्यानंतर लाल तिखट, जिरे पावडर, धने पावडर आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ सुद्धा घालायचं आहे आणि असे कट मारायचे आहेत। त्यानंतर ह्याचा रोल बनवायचा आहे, व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे रोल बनवून पुन्हा एकदा ह्याचा गोल आकारामध्ये उंडा बनवून घ्यायचा आहे आणि हा आता थोडासा पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे। अगदी छान लच्छेदार हा मस्त खमंग पराठा लागतो, बनवायला खूप सोपा आहे, झटपट तयार होतो। उंडा पिठामध्ये बुडवून घेतल्यानंतर वरून भरपूर सारा बारीक चिरलेला लसूण आणि कोथिंबीर लावायची आणि हलका जाडसर हा पराठा लाटून घ्यायचा आहे आणि थोडंसं तेल किंवा तूप टाकून तव्यावरती खमंग असा भाजून घ्यायचा आहे। तूप लावलेला पराठा खायला खूप मस्त लागतो। दोन्ही बाजूने मध्यम आचेवरती छान खरपूस भाजून घ्या, खूप झटपट तयार होतो, खायला पण मस्त लागतो। हा असाच खायला तर छान लागतो, सॉस सोबत, दह्यासोबत सकाळी घाई गडबडीत नक्की बनवून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका। व्हिडिओला लाईक करा आणि आवडलं तर शेअर पण करा।